हाय फ्रेंड्स, बेबीताई स्पेशल मराठी रेसिपी या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत मोड मटकीची झणझणीत रस्सा भाजी। त्यासाठी लागणारे साहित्य बघूयात। खोबरं, शेंगदाणे, अर्धी वाटी तेल, मोहरी, जीरं, लसूण, लाल तिखट, धने पावडर, हळद पावडर आणि चवीनुसार मीठ, कढीपत्ता, एक टोमॅटो कट करून घेतला आहे, शेंगदाणे आणि खोबऱ्याचं वाटण 1 वाटी, एक मोठा कांदा चिरून घेतला आहे, 200 ग्रॅम मोड आलेली मटकी, कोथिंबीर, 1 ते 1.5 ग्लास पाणी गरम करून घ्यायचे। शेंगदाणे छान भाजून घेऊयात। शेंगदाण्याला छान फिरवून घ्यायचे। शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत, काढून घेऊया। त्यानंतर खोबरं पण छान लालसर भाजून घ्यायचे। खोबरं पण छान लालसर भाजून झालेले आहे, काढून घेऊयात। खोबरं आणि शेंगदाणे छान मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे। छान वाटण करून घेतले आहे। फोडणीसाठी कढईमध्ये तेल टाकायचे। तेल छान तापले की त्यात मोहरी टाकायची। मोहरी छान तडतडली पाहिजे। त्यात जिरे टाकायचे। जिरे छान फुलले पाहिजे। छान फिरवून घ्यायचे। त्यात कांदा टाकायचा। आणि परत छान फिरवून घ्यायचे। कांदा छान मऊ होईपर्यंत हलवत राहायचे। त्यात ठेचून घेतलेला लसूण टाकायचा। त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा। परत छान फिरवून घ्यायचे। कांदा छान परतून झाला की कांदा छान मऊ झालेला आहे, त्यात टोमॅटो टाकायचा। छान मिक्स करून घ्यायचे। टोमॅटो छान मऊ झालेला आहे, त्यात खोबरं आणि शेंगदाण्याचं वाटण टाकायचे। 1 वाटी वाटण घेतलेलं आहे, त्यातले अर्धेच टाकायचे। त्यानंतर लाल तिखट,
हळद, धने पावडर, चवीनुसार मीठ छान मिक्स करून घ्यायचे। थोडंसं पाणी टाकून छान मसाल्याला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे। छान मसाल्याला तेल सुटले आहे। आणि आता आपण घेतलेली मटकी टाकून घ्यायची आणि छान मिक्स करून घ्यायचे। भाजी तुम्ही पावसाळ्यात गरमागरम अशी भाकरी, पोळी आणि भाताबरोबर बनवून खाऊ शकता। खायला खूप चवदार लागते। छान मिक्स करून झालेले आहे। मटकीला छान पूर्णपणे मसाला लागलेला आहे। त्यात पाणी टाकायचे। एक ते 1.5 ग्लास पाणी टाकून कोथिंबीर टाकायचा। छान फिरवून घ्यायचे। झाकण ठेवून 4 ते 5 मिनिट भाजीला छान शिजवून घ्यायचे। भाजी छान शिजवून झालेली आहे। फिरवून घ्यायचे। मटकी छान शिजून मऊ झालेली आहे। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करा। सबस्क्राईब करा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक यू।